नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सैलता कृष्णा सामलेटी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. तर आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेतील मराठी व्याकरण अंतर्गत विभक्ती, कारकार्थ आणि शब्दांचे सामान्य रूप याविषयी अभ्यास करणार आहोत. तुम्हाला तर माहितच आहे की आपली मराठी भाषा ही विविध भाषा सौंदर्याने नटलेली आहे, जसे की म्हणी, वाक्प्रचार, द्विअर्थी शब्द. परंतु तुम्हाला खरं सांगू का, आपली ही मराठी भाषेचं खरं सौंदर्य कशात जपलेलं आहे बरं? तर ते आहे विभक्ती, सामान्य रूप आणि कारकार्थ. तर आता ते कसं आपण पाहूया. मी तुम्हाला एक वाक्य सांगते. कृष्ण, नदी, डोह, उडी, मारण. अर्थ लक्षात आला का तुम्हाला? नाही ना? आता पहा, हेच वाक्य मी परत कसं सांगते ते. कृष्णाने नदीत उडी मारली. कृष्णाने नदीच्या डोहात उडी मारली. समजलं ना वाक्य? का बरं? तर आपण या वाक्यामध्ये ने, त, च्या हे प्रत्यय जोडले होते. मग हे प्रत्यय म्हणजेच विभक्ती होय. आणि या विभक्तींचं वाक्यातील क्रियापदाशी असणारा संबंध म्हणजे कारकार्थ होय. आणि हे प्रत्यय शब्दांना लागताना शब्दांमध्ये जो बदल होतो तो म्हणजे शब्दाचं सामान्य रूप होय. तर आपण पुढच्या घटकामध्ये विभक्ती, कारकार्थ आणि शब्दाचं सामान्य रूप याविषयी अधिक अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.